ललित रुंथा ग्रुप प्रेझेंट नाशिक प्रॉपर्टी फेस्ट. तब्बल 25% पर्यंत भव्य बचत मिळवण्यासाठी या वर्षातील शेवटच्या संधीचा लाभ घ्या. संपर्क 777-000-2222. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी 9 न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिंडोरी येथील तळेगाव येथे खून झाल्याची घटना समोर आली आहे. या खुनातील मयत आणि आरोपी यांचे साला आणि मेहुणे असे नातं असल्याचं समोर येत आहे. दीपक जाधव असे मयत झालेल्या इसमाचं नाव आहे. तर नाशिक कळवण रोड लगत हा खून झाल्याचं समोर येत आहे. कौटुंबिक वादामुळे राग मनात धरून या आरोपीने मयतास दगडाने डोक्यात वार करून गंभीर जखमी करत जीवे ठार मारल्याचं समोर आलंय. या प्रकरणी मयताच्या पत्नीने दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तर यापुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे हे करत आहेत. 9 न्यूज साठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, दिंडोरी.